सोलापूर शहरातील अनेक प्रश्न शासन पातळीवर प्रलंबित आहेत. सोलापूर शहराला खऱ्या अर्थाने वाली आहे का नाही हा एक गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. सोलापूर शहरातील भयानक वास्तव मी आज तुमच्या समोर मांडणार आहे. तर पहा यस न्यूज मराठीचा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी शिवाजी सुरवसे, यस न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सोलापूरकरांनो, सोलापूर शहरातील लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये अंगणवाडी सेविका, शिक्षिका, डॉक्टर या सर्वांची सेवा करण्यासाठी सोलापूर शहरातील 37 बसेस धावत आहेत. या बसेस कोरोना कालावधीमध्ये चांगली सेवा बजावत आहे. एकीकडे कोरोना निर्मूलनासाठी या बसेस काम करत असताना या बसेसला वर्षानुवर्षे लागलेला कॅन्सर कसा बरा करायचा हा एक मोठा प्रश्न आहे. 5 वर्षापूर्वी सोलापूर महापालिकेला केंद्राच्या JNNURM या योजनेतून तब्बल 190 बसेस मंजूर झाल्या. यामध्ये केंद्र सरकार 80%, राज्य सरकार 10% आणि सोलापूर महापालिकेचा केवळ 10% एवढाच हिस्सा होता. या 190 पैकी तब्बल 144 बस महापालिकेला मिळालेल्या देखील. यामध्ये 10 बस या वॉल्वो बस होत्या. या एका बसची किंमत होती तब्बल 1 कोटी रुपये. सध्या या बसची अवस्था तुम्ही पाहिली तर अक्षरशः तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच मी म्हणतो, सोलापूर शहरातील नगरसेवक, सोलापूर शहरातील लोकप्रतिनिधी झोपले आहेत का? केंद्र सरकारकडून 144 बस महापालिकेला मिळाल्या आणि या बसेस याना त्या कारणानं वादाचा मुद्दा बनल्या. या बसच्या चेसी क्रेक झाल्या आणि अशोक लेलंड कडून या बस बदलून घेण्याची मागणी झाली. मात्र कुणीच त्याचा पाठपुरावा केला नाही. एकदा तत्कालीन मंत्री सुभाष देशमुख यांनी नितीन गडकरी यांच्याकडे बैठक लावली आणि या बस बदलून देण्याचं अभिवचन दिलं. मात्र त्याचं पुढं काय झालं? दुसरीकडं शहरातील इतर आमदारांनी या प्रश्नावरती ब्र शब्द देखील काढला नाही. काढले ते वारंवार मोर्चे आणि कामगारांच्या मागण्यांसाठीची निवेदनं. यापेक्षा सोलापूर शहरात काहीच घडलं नाही. सोलापूर परिवहन खात्याकडं जवळपास 1000 कर्मचारी आहेत. गेल्या 15 ते 16 महिन्यापासून या कर्मचाऱ्यांना पगार नाही. वर्षानुवर्ष हा परिवहनचा प्रश्न सोडवला जात नाही. या पाठीमागं मोठं राजकीय षडयंत्र आहे. त्यामुळंच मी वारंवार म्हणेन, सोलापूर महापालिकेच्या बसला लागलेला कॅन्सर सोडवण्यासाठी कोण पुढाकार घेणार? अत्यंत डबघाईस आलेल्या सोलापूर महापालिकेच्या परिवहन विभागाला केंद्र सरकारने 190 बसेस या JNNURM या योजनेतून मंजूर केल्या होत्या. यातील 146 बसेस आल्या देखील. यामध्ये 20 बस या वॉल्वो बस होत्या. मात्र कालांतराने 10 वॉल्वो बस रद्द करण्यात आल्या. त्यामुळे 146 बसेस या सोलापूर महापालिकेला प्रत्यक्ष मिळाल्या आणि त्या चेसी क्रेक झाल्यामुळं वादाच्या भोवऱ्यात सापडल्या आणि त्या धक्क्याला लावून ठेवल्या. आता त्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. कुठं त्या बसचे काढलेले पार्ट, काचा तुटलेल्या, टायर काढून घेतलेले, अशी या बसची अवस्था झाली आहे. याकडं कोणतरी लक्ष देईल का असा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. वास्तविक पाहता परिवहनचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा असं एकाही नगरसेवकाला आणि एकाही आमदाराला वाटत नाही. वर्षानुवर्ष परिवहनच्या जीवावरती राजकारण केलं जात आहे. फक्त मोर्चे काढायचे, आंदोलने करायचे, महापालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये भाषणावर भाषण करायची आणि प्रसिद्धी स्टंट करायचा असाच उद्योग इथल्या राजकारण्यांनी सुरू केलाय. त्यामुळं परिवहनचा हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली लागला नाही. बुधवार पेठ बस डेपो, राजेंद्र चौक बस डेपो आणि 7 रस्ता बस डेपो या ठिकाणी अब्जावधी रुपये किमतीचे भूखंड हे परिवहनचे आहेत. मात्र ते विकसित करण्यासाठी आजवर कुणीही पुढाकार घेतला नाही, केलं फक्त राजकारण. या तिन्ही बस डेपोचा विस्तार करण्यासाठी केंद्र सरकारने 5 कोटी रुपये मंजूर केले होते. मात्र त्याचा फक्त DPR म्हणजे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट केला गेला आणि नंतर त्याकडे कुणीही पाहिलं नाही म्हणून ते पैसे परत गेले. एकूणच या परिवहनच्या व्यवस्थेबद्दल सोलापूर शहरातल्या राजकारण्यांना अनास्था आहे. दुसरीकडे गेल्या वर्षी या परिवहनची परिस्थिती असं असताना देखील 50 इलेक्ट्रिकल बस घेण्याचा घाट घालण्यात आला होता. अत्यंत डबघाईस आलेल्या या परिवहन खात्याला या 144 बस धक्क्याला लावल्या असताना बस नाही हे कारण पुढे दाखवून तब्बल 50 इलेक्ट्रिकल बस घेण्याचा घाट घालण्यात आला. मात्र शहरातील काही जाणकारांनी उठवलेला आवाज यामुळे हा प्रस्ताव बारगळला.
प्रवाशांसाठी बस नाही हे कारण पुढे ठेवून परिवहन समितीनं 7 कोटी रुपये खर्चून 25 बसेस घेण्याचा घाट घातला आहे. आता हा प्रस्ताव महापालिकेच्या सर्वसाधारण सभेसमोर येणार आहे आणि याला मंजुरी मिळेल देखील. मात्र 144 बसेस ज्या भंगारात आहेत त्यांच्याकडे कोणी लक्ष देईल का हा एक मोठा प्रश्न आहे. सोलापूर हे गरिबांचं, श्रमिकांचं, विडी कामगारांचं आणि यंत्रमा कामगारांचं शहर आहे. इथं गोरगरीब प्रवाशासाठी 100% परिवहनची बस सेवा असणं गरजेचं आहे. मात्र इथली परिवहन व्यवस्था सुधारावी, तिला बाळस यावं असं कुणालाच वाटत नाही. म्हणूनच परिवहन व्यवस्थेला लागलेला वर्षानुवर्षाचा हा कॅन्सर कसा दुरुस्त करायचा हा एक मोठा प्रश्न आहे. या विदारक प्रश्नाकडे सोलापूरकर हो तुम्हीच लक्ष द्या.